देशाचे उपराष्ट्रपती माननीय जगदीप धनखड आज गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्यासह महायुतीचे अनेक मंत्री आज गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून गोंदिया जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आपण बघू शकता की प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे. आज दुपारी 1 वाजता हा सोहळा पार पडणार आहे. गोंदिया जिल्ह्याला छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या दोन राज्याची सीमा लागून असल्याने मोठ्या प्रमाणात छत्तीसगड आणि मध्य प्रदेश येथून रुग्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये येत होते, त्यामुळे गोंदियाच्या आरोग्य व्यवस्थेवर मोठा ताण वाढलेला होता. मात्र कुठेतरी रुग्णांची हेडसाण थांबावी यासाठी सातत्याने येथील लोकप्रतिनिधी यांनी शासनाकडे पाठपुरावा केला आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज गोंदिया जिल्ह्यातील कुडवा येथे 13.62 हेक्टर जमीन संपादित करण्यात आली असून सुरुवातीला 100 विद्यार्थी क्षमतेच्या महाविद्यालयाची क्षमता वाढून आता 150 इतकी करण्यात आलेली आहे. सोबतच या रुग्णालयाची क्षमता 650 खाटांची करण्यात आली असून या 650 खाटांच्या रुग्णालयाला या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे आणि आज त्याचाच भूमिपूजन सोहळा माननीय उपराष्ट्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. याप्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल रमेश बैस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार तसेच महायुतीचे अनेक मंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. देवेंद्र रहांगडाले, एबीपी माझा, गोंदिया. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.